Hello student, welcome to today's session. Today we are going to learn the nervous system in Planaria. In last session of coordination, we have learned the nervous system in Hydra, and that is of diffuse type of nervous system. The Planaria, it is one of the organism belongs to the Platyhelminthes phylum. Platyhelminthes means the phylum of flatworms. ज्यांना आपण चपट्या कृमी किंवा चपट्या अळ्या असं म्हणतो, अशा ऑर्गॅनिझम्सचा हा फायलम आहे ज्याला आपण प्लॅटीहेल्मिंथस म्हणतो. हेल्मिंथस मीन्स द वर्म्स अँड प्लॅटी मीन्स द फ्लॅट वर्म्स. The class or the phylum of flatworms having the central nervous system. These are the organisms which are having primitive structures, and they are the first organisms having the central nervous system. That Planaria belongs to the phylum Platyhelminthes, and these are the primitive animals with the central nervous system. ह्या ऑर्गॅनिझम्स मधले स्ट्रक्चर प्रिमिटिव्ह आहेत आणि यांच्यामध्ये सेंट्रल नर्वस सिस्टीम प्रेझेंट आहे. सेंट्रल नर्वस सिस्टीम म्हटल्यानंतर आपण म्हणू की ज्यांच्यामध्ये महत्त्वाचा भाग हा ब्रेन आहे, आणि स्पायनल कॉर्ड जरी नसेल तरी वेंट्रल कॉर्ड किंवा आपण लॉंग नर्व कॉर्ड जिथे प्रेझेंट आहे त्या ऑर्गॅनिझम्समध्ये सेंट्रल नर्वस सिस्टीम आहे असं म्हणूयात. हायड्रा असेल, प्लानेरिया असेल, दीज आर द ऑर्गॅनिझम्स शोईंग द इव्हॉल्युशन ऑफ नर्वस सिस्टीम, showing the evolution of coordination system in organisms up to the developed brain in the human beings. आपण बघतो आपल्यामध्ये जे डेव्हलप ब्रेन आहे दॅट शोईंग द सेंट्रल नर्वस सिस्टीम, ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम अँड पेरिफेरल नर्वस सिस्टीम. बट वी आर विथ द वर्टिब्रल कॉलम, वी आर विथ द that is the nervous system with the neurons. But before the neurons, the central nervous system in Planaria, what it contain today that we explain. That Planaria, it is the primitive organism with the central nervous system, and it showing that central nervous system on the ventral side of the body. आपण बघतो जो जी पाठीच्या कण्याचा भाग आहे. आता हे ऑर्गॅनिझम्स आहेत ज्यांना वर्टिब्रल कॉलम नाही आहे, ज्यांना आपण नॉन कॉर्डेट्स म्हणूयात, त्यांना जो वरचा भाग आहे, जो पृष्ठभाग आपल्याला दिसतो, विजिबल होतो, दॅट इज द डॉर्सल साइड ऑफ बॉडी, अँड द लोअर साइड ऑफ बॉडी इट इज द वेंट्रल साइड. And the brain is located on the ventral side of body. Central nervous system is the nervous system mainly with the brain. That means the brain, it is located on the ventral side of body, and that look like the inverted U shape. आपण बघतोय म्हणजे सिंपल विदाउट लाईनचा ए जसा दिसतो तसा हा शेप आहे, इन्व्हर्टेड यू शेप. आणि त्या इन्व्हर्टेड यू शेपच्या वरती आपल्याला दिसतंय की दीज आर द आय स्पॉट्स इन प्लॅनेरिया, अँड दॅट आय स्पॉट्स आर द फोटोसेन्सरी स्ट्रक्चर्स इन द प्लॅनेरिया विच इज विजिबल ऑन द डॉर्सल साइड ऑफ द बॉडी. प्लॅनेरियामध्ये आपण बघू सगळ्यात पहिलं ऑर्गॅनिझम आहे जिथं आय डेव्हलपमेंट दाखवलेली आहे, पण हे टोटली डेव्हलप्ड आय स्ट्रक्चर्स नाही आहेत, यांना आपण फोटोसेन्सरी स्ट्रक्चर्स म्हणूया, अँड दे आर प्रेझेंट ऑन द डॉर्सल साइड ऑफ बॉडी. अँड ऑन द सेम that platform below that eye on the ventral side of body there is a presence of brain which is showing the inverted U shaped structure. Means Planaria having the inverted U shaped brain on the ventral side of body. खालच्या साईडला बॉडीच्या वेंट्रल साईडला प्लॅनेरियाकडे इन्व्हर्टेड यू शेपचं ब्रेन आहे. ओके, अँड दॅट ब्रेन इज लोकेटेड इन द अँटेरियर रिजन, दॅट इज द हेड रिजन ऑफ द बॉडी. This is head region of the Planaria, which is containing eye spot photosensory cell structure on the dorsal side, and on the ventral side it contains the inverted U-shaped brain which is located in the anterior region or the head region. Okay, then in that particular 9 branches arises from the each ganglion. बघा ब्रेन मध्ये गॅंग्लियॉन आहेत. गॅंग्लियॉन means the ग्रुप ऑफ न्यूरॉन्स और द ग्रुप ऑफ नर्व सेल्स. आता इथे नर्व सेल्स नाही आहेत पण प्रिमिटिव्ह स्ट्रक्चर्स आहेत, त्यांचे ग्रुप्स आहेत. आपण बघूयात दॅट देर इज अ प्रेझन्स ऑफ ईच गँग्लियॉन. न्यूरॉन्स किंवा नर्व सेल्स, प्रिमिटिव्ह नर्व सेल्सचा ग्रुप असेल त्यांना गँग्लियॉन म्हणू, गँग्लिया, आणि प्रत्येक गँग्लियापासून 9 ब्रांचेस अराईज होतात ब्रेनच्या स्ट्रक्चर्सनी. ओके, अँड बिलो द गँग्लिया, या गँग्लियाच्या खाली बिलो द गँग्लिया इट फॉर्म फ्रॉम वेंट्रल साइड ऑफ द वेंट्रल साइड अ पेअर ऑफ वेंट्रल नर्व कॉर्ड अरायझेस. आता बघा डॉर्सल साईडला गँग्लियॉन आहेत,
छोटे बंडल्स आहेत, मास ऑफ प्रिमिटिव्ह नर्व सेल्स, मास ऑफ प्रिमिटिव्ह न्यूरॉन्स आर देअर विच इज कॉल्ड ॲज गँग्लियॉन. आणि प्रत्येक गँग्लियॉनपासून, हे साईडला स्ट्रक्चर दाखवले, प्रत्येक गँग्लियॉनपासून 9 ब्रांचेस अराईज होतात. अँड ऑन द वेंट्रल साईड ऑफ बॉडी, वेंट्रल साईडला बघा गँग्लियॉनच्या खाली, वेंट्रल साईडला इकडून आपण जिकडून ही डायग्राम विजिबल होत आहे आपल्याला, फ्रॉम द वेंट्रल साईड देर इज अ प्रेझेन्स ऑफ वेंट्रल नर्व कॉर्ड अरायझेस. हे जे स्ट्रक्चर्स दाखवलेले आहेत बघा, दीज आर वेंट्रल नर्व कॉर्ड. ओके, दीज आर वेंट्रल नर्व कॉर्ड विच इज नोन ॲज लॉंग नर्व कॉर्ड ऑल्सो. दॅट वेंट्रल नर्व कॉर्ड दे आर प्रेझेंट ऑन द बिलो साईड ऑफ द गँग्लियॉन. प्रत्येक गँग्लियॉपासून 9 ब्रांचेस निघतात आणि त्या गँग्लियाच्या खाली वेंट्रल नर्व कॉर्ड प्रेझेन्स आहेत वेंट्रल साईडला. ओके, देन दॅट वेंट्रल नर्व कॉर्ड इंटरकनेक्टेड बाय, इकडे वेंट्रल नर्व कॉर्ड आहे, इकडे वेंट्रल नर्व कॉर्ड आहे, बट दॅट वेंट्रल नर्व कॉर्ड, आता बघा हे, ओके, दॅट वेंट्रल नर्व कॉर्ड इंटरकनेक्टेड बाय ट्रान्सवर्स कमिशर और ट्रान्सवर्स दॅट नर्व. शिडीसारखं हे जे स्ट्रक्चर दिसतंय, दॅट 2 वेंट्रल नर्व कॉर्ड दे आर इंटरकनेक्टेड बाय द ट्रान्सवर्स कमिशर और ट्रान्सवर्स नर्व. जे वेंट्रल नर्व कॉर्ड आहेत साईडचे, ते दोन्हीही एकमेकांना कशाने जोडले जातात? ट्रान्सवर्स कमिशरनी जोडले जातात. अँड दॅट दी कमिशर, interconnected commissure, they are look like in a ladder manner. That therefore the planaria is showing the ladder type of nervous system. अगदी शिडीसारखी, आपण चढण्यासाठी, उंच जागेवर चढण्यासाठी जी शिडी वापरतोय, to that vertical column are there and in between them a transverse bars or rungs are there. ट्रान्सवर्स पायऱ्या असतात आडव्या चढण्यासाठी. तर तशाच लॅडर लाईक सिस्टीम दिसते आपल्याला प्लॅनेरियामध्ये. देअरफॉर प्लॅनेरिया शोज द लॅडर टाईप ऑफ नर्वस सिस्टीम. ओके, बघा, दॅट बिलो द गँग्लिया देर इज अ प्रेझेन्स ऑफ वेंट्रल नर्व कॉर्ड अँड दीज वेंट्रल नर्व कॉर्ड दे आर इंटरकनेक्टेड बाय द ट्रान्सवर्स कमिशर और ट्रान्सवर्स नर्व. लॉंग नर्व कॉर्ड किंवा वेंट्रल नर्व कॉर्ड हे आडव्या कमिशरनी किंवा आडव्या नर्वनी जोडले गेलेले आहेत, त्याला आपण ट्रान्सवर्स कमिशर म्हणू. ओके, देन द वेंट्रल नर्व कॉर्ड, बघा, फ्रॉम वेंट्रल नर्व कॉर्ड पेरिफेरल नर्व प्लेक्सस अरायझेस. या वेंट्रल नर्व कॉर्डपासून पेरिफेरल नर्व प्लेक्सस अराईज होतात. दीज जे मी इथे रेड कलरमध्ये दाखवलेले आहेत, ऑब्झर्व द डायग्राम, जे रेड कलरमध्ये दाखवले ते प्लेक्सस आहेत. बघा, वेंट्रल नर्व कॉर्डपासून, प्रत्येक वेंट्रल नर्व कॉर्डपासून काय निघतंय? पेरिफेरल नर्व प्लेक्सस. पेरिफेरल म्हणजे बॉडीच्या कडेला, साईडला असणारी, जसं आपल्या स्पायनल कॉर्डपासून नर्व्स निघतात, दॅट इज द पेरिफेरल नर्व्स. दॅट फ्रॉम द वेंट्रल नर्व कॉर्ड पेरिफेरल नर्व प्लेक्सस. प्लेक्सस कशाला म्हणतो आपण? प्लेक्सस, इट इज द मास और ग्रुप ऑफ लिम्फॅटिक वेसल्स और ब्लड वेसल्स और द नर्व्स. पण इथे काय? देर इज अ ग्रुप ऑफ दॅट नर्व, इट इज द मास ऑफ नर्व also called as plexus. तर पेरिफेरल नर्वपासून नर्वचा ग्रुप निघतोय, त्याला आपण पेरिफेरल नर्व प्लेक्सस म्हणतोय. प्रत्येक वेंट्रल कॉर्डपासून, वेंट्रल नर्व कॉर्डपासून काय निघतंय? अ ग्रुप ऑफ मास, अ ग्रुप ऑफ नर्व्स अरायझेस विच इज कॉल्ड ॲज पेरिफेरल नर्व. प्रत्येक वेंट्रल नर्व कॉर्डपासून पेरिफेरल नर्वचा ग्रुप निघतो, मास निघतो, त्याला आपण काय म्हणतोय? पेरिफेरल नर्व प्लेक्सस, जे रेड कलरमध्ये दाखवलेले आहेत. Plexus is the group of nerves, group of blood vessels, group of lymphatic vessels, but here it is a group of nerve. Okay, and they are arises from the ventral nerve cord. And हे वेंट्रल नर्व कॉर्ड किंवा हे प्लेक्ससनी बनलेली सिस्टीम म्हणजे पेरिफेरल नर्वस सिस्टीम आहे याच हायड्राची. म्हणजे इट इज ऑल्सो विथ द पेरिफेरल नर्वस सिस्टीम. अँड पेरिफेरल नर्वस सिस्टीम कन्झिस्ट ऑफ, काय असेल पेरिफेरल नर्वस सिस्टीममध्ये? इट कन्झिस्ट ऑफ सेन्सरी सेल्स विच रिसीव्ह सेन्सेशन फ्रॉम द आउटर एन्व्हायरमेंट अँड फ्रॉम द इनर एन्व्हायरमेंट ऑफ द बॉडी. जसं आपल्याला सेन्स ऑर्गन आहेत, बट द प्लॅनेरिया हॅव्हिंग द सेन्सरी सेल्स इन द लॅटरल कॉर्ड. लॅटरल कॉर्ड जे बाजूला कॉर्ड आहेत त्यांच्यामध्ये सेन्सरी सेल्स आहेत प्लॅनेरियाकडे. ओके, अँड दे आर ऑल्सो हॅव्हिंग सिंगल सेन्सरी सेल्स डिस्ट्रीब्युटेड थ्रू आउट द बॉडी. That means it having a sensory cells distributed throughout the body in a single number, and it also having a lateral cord, and on the lateral cord it also having the sensory cells. But that sensory cells make the peripheral nervous system. Sensory cell ने peripheral nervous system
बनते. Okay, and that Planaria, it is the primitive organism and it is having the photosensory cells in the dorsal side of body in the head region that is called as eye spot. Photosensory structures आहेत त्यांना photosensory cells म्हणलं जातं and they are known as eye spot, जे लाईट रिसीव्ह करून रिफ्लेक्ट करण्याचा काम करत असतात. and Planaria, it belongs to the phylum Platyhelminthes. It is primitive organism which is having the central nervous system. Brain is located on the ventral side of body, that is having an inverted U-shaped structure, and brain located in the head region, but the eye spot located on the dorsal side of body. On that same eye spot region, from the lower side, from the ventral side, brain is located, and from each ganglion there is a presence of ganglion around the brain. ब्रेनच्या बाजूला गँग्लिया म्हणजे न्यूरॉन्सचे ग्रुप आहेत, त्या प्रत्येक गँग्लियापासून 9 ब्रांचेस निघतात. अँड बिलो द गँग्लिया फ्रॉम द वेंट्रल साईड, गँग्लियाच्या खाली वेंट्रल साईडला वेंट्रल नर्व कॉर्ड आहे दोन्ही बाजूला. आणि हे वेंट्रल नर्व कॉर्ड आहे जे ब्लॅक कलरमध्ये साईडला दाखवले होते आपण, ते दे आर इंटरकनेक्टेड बाय द ट्रान्सवर्स कमिशर ऑर ट्रान्सवर्स नर्व. ट्रान्सवर्स नर्वनी किंवा ट्रान्सवर्स कमिशननी वेंट्रल नर्व कॉर्ड जोडले जातात. आणि प्रत्येक वेंट्रल नर्व कॉर्डपासून काय निघतं आहे, देर इज अ अरायझिंग ऑफ पेरिफेरल नर्व प्लेक्सस. कडेला असलेले ग्रुप निघतात न्यूरॉन्सचे, ज्याला पेरिफेरल नर्व प्लेक्सस म्हणतो. आणि ते प्रत्येक वेंट्रल नर्व कॉर्डपासून निघतात, जे रेड कलरमध्ये दाखवलेले आहेत डायग्राममध्ये. अँड ऑन द लॅटरल साईड ऑफ बॉडी देर इज अ प्रेझन्स ऑफ सेन्सरी सेल्स इन द लॅटरल कॉर्ड्स. लॅटरल साईडला 2 लॅटरल कॉर्ड्स आहेत आणि त्यांच्यापासून सेन्सरी सेल निघतात, सेन्सरी सेल प्रेझेंट आहेत. देअरफॉर इट कॉन्ट्रीब्यूट टू द पेरिफेरल नर्वस सिस्टीम. हायड्राची पेरिफेरल नर्वस सिस्टीम कशी बनते, सेन्सरी सेल्स इन द लॅटरल कॉर्ड मेक द पेरिफेरल नर्वस सिस्टीम ऑफ Planaria. Okay, this is the central nervous system in the Planaria. Hydra shows the diffuse type of nervous system. Planaria shows the that central nervous system, but which is with the primitive type of central nervous system. And the human beings are showing the central nervous system with the brain and spinal cord, autonomous nervous system, and the peripheral nervous system. Okay, this is the evolution from the Hydra to Planaria and Planaria to the evolved organisms, coordination in the evolved organisms. In next session, we will see what are the structure of neuron, neuroglial cells, and particularly the neural tissues. Okay, thank you student for today's video.